अयोध्या नगरीमध्ये प्रभू श्रीराम मंदिराचं भूमिपूजन आणि पायाभरणी होतीये। त्यामुळे रावरी फॅक्टरी इथे सर्व पक्षांच्या वतीने प्रभू श्रीरामांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं आणि फटाके फोडून आनंद साजरा करण्यात आला। अयोध्या नगरीमध्ये आज प्रभू श्रीराम मंदिराचं भूमिपूजन आणि पायाभरणी होते। दरम्यान रावरी फॅक्टरी इथे सर्व पक्षीयांच्या वतीने प्रभू रामचंद्रांच्या प्रतिमेचं पूजन आणि फटाके फोडून जल्लोष करण्यात आला। रावरी फॅक्टरी कार्यस्थळावरील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा इथे सामाजिक संघटना आणि शहरवासीय यांनी प्रारंभी प्रभू श्रीराम यांच्या नावाचा जप करत पूजा केली आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास यावेळी पुष्पहार अर्पण करण्यात आला। कार्यकर्त्यांनी जय श्रीराम नामाचा जयघोष करून परिसर यावेळी निनादून सोडला होता। लाडू वाटून फटाके फोडत आनंद यावेळी साजरा करण्यात आला। यावेळी सौरभ ठुबे, शुभम कदम, शंतनू नालकर, शनी आडाव, विठू राऊत, रोहित काळे, ऋषी पोटे, शंतनू नालकर, रितेश बोरकर, गौरव जगताप, रोहित वाळके, ओंकार वाबळे, शुभम वाबळे, शुभम विदाते, ओंकार साळुंके आणि सर्वपक्षीय कार्यकर्ते आणि शहरवासीय या ठिकाणी हजर होते। श्रीकांत जाधव, C24 तास, श्रीरामपूर। सबस्क्राइब करा C24 तास यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी।